सुरू करूयात पुढच्या एक्सरसाइजला. तुमच्या एक्सरसाइजच्या फोल्डर्समधनं 1.24 एलिव्हेशन बाल्कनी अँड स्टेअर स्टार्ट डॉट डी डब्ल्यू जी नावाची फाईल ओपन करा. नाहीतर मग पाठीमागचा एक्सरसाइज जर फॉलो केला असेल तर तिथनं पुढे कंटिन्यू करू शकता. ठीक आहे, तर आता इथे आपल्याकडे काय झालेले आहेत, वॉल्स तयार झालेले आहेत, डोर्स तयार झालेले आहेत, विंडोज तयार झालेले आहेत. आता मला काय करायचे आहेत, इथले स्टेअर्स काढायचे आहेत आणि इथले स्टेअर्स काढून इथली बाल्कनी काढून घ्यायची आहे. ओके, तर आता या दोन्ही ठिकाणी मला ते काढायचं आहे. मग आता चालू करूयात. पहिले जे काढणार आहे ते मी काय करणार आहे, इथली बाल्कनी पहिले पूर्ण करून घेणार आहे. मग आता हे काढण्यासाठी इथे काय करू शकतो, डायरेक्टली मी इथनं ऑफसेट घेऊ शकतो. पण मी काय करणार आहे, मी वरनं या बाल्कनीचा रेफरन्स घेणार आहे. ठीक आहे, तर आता इथे माझ्याकडे ही जी लाईन आहे रेफरन्सची, तर मी इथे काय करतोय, रे कमांड ॲक्टिवेट करतोय, रे टाईप करून एंटर केलं आणि या स्टार्ट पॉईंटपासून स्ट्रेट इथे खाली इथे मी काय करतोय, ऑर्थो ऑन करतोय आणि इथे खाली क्लिक करतोय. स्ट्रेट खाली आली ती लाईन. ठीक आहे, त्याच्यानंतर काय करतोय, पॅन करून घेतोय, खाली येतोय. ठीक आहे, आता मला काय पाहिजे, इथनं वरचा ऑफसेट तो कितीचा पाहिजे, 800 पाहिजे. म्हणून इथे मी ऑफसेट टाईप करतोय, ओ टाईप करून एंटर केलं. माझा काय आहे, तो लेअर करंटमध्ये आहे आणि मला ऑफसेट कितीचा पाहिजे, 800 पाहिजे. 800 टाईप करून एंटर करतोय. त्याच्यानंतर कुठला ऑब्जेक्ट, हा कुठल्या बाजूला, या बाजूला. त्याच्यानंतर हा मी ट्रिम करून घेतोय, टी आर एंटर करतोय, हे सगळ्याला सलेक्ट करतोय, एंटर. कुठला गेला, हा गेला, हा गेला आणि इकडचा गेला. ठीक आहे, आणि या खालचा पार्ट गेला. ओके, त्याच्यानंतर मला काय करायची आहे, ही सेम लाईन परत एक काढून घ्यायची आहे. ओके, कारण ही जी आहे ही माझी, ती माझी ग्रिडची लाईन आहे. ओके, लेवलची लाईन आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, आता इथे मला काय करायचं आहे, एक रेलिंगसाठी पार्ट डिफाईन करायचं आहे. ठीक आहे, किंवा एक फ्रेम डिफाईन करायचं. मग त्याच्यासाठी मी काय करतोय, ऑफसेट देतोय, 50 ऑफसेट देतोय, 50 आणि त्याला काय करतोय, इथनं वरच्या साईडला देतोय. ओके, परत ह्याला काय करतोय, वरती एकदा ऑफसेट देतोय 50. ठीक आहे, आणि लाईन घेऊन काय करतोय, लाईन कमांड ॲक्टिवेट करतोय, या एंड पॉईंटपासून ते या एंड पॉईंटपर्यंत लाईन कनेक्ट करून घेतोय, एंटर करून टर्मिनेट करून घेतोय. ठीक आहे, आता हे सेम मला कुठे पाहिजे, इथे वरती पण पाहिजे. म्हणून मी काय करतोय, ह्याला सलेक्ट करतोय सगळ्याला. ठीक आहे, कॉपीला क्लिक करतोय, बेस पॉईंट कुठला देतोय, हा खालचा देतोय आणि कुठे मॅच करतोय, तो या पॉईंट बरोबर. ओके, झालं, एंटर करून बाहेर आलो. आता सध्या मी इथे काय करतोय, इथे ठेवतोय. त्याच्यानंतर मला काय करायचे आहेत, हे लाईन्स थोडे ॲडजस्ट करून घ्यावं लागतील. मग आता काय करतोय, ह्याला सलेक्ट करतोय आणि ही जी कुठपर्यंत येते माझी, या एंड पॉईंटपर्यंत येते. ओके, एस्केप करून बाहेर येत सलेक्शन मोडमधनं. ठीक आहे, त्याच्यानंतर माझा इथे एक फ्रेम येईल, त्या फ्रेमसाठी मी ही लाईन ठेवलेली आहे. ठीक आहे, जेव्हा एलिव्हेशन पूर्ण करेन त्यावेळेला. तर आता काय झालेलं आहे, माझे दोन्ही इथले बाल्कनीज तयार करून झालेले आहेत. त्याच्यानंतर आता मला काय करायचे आहेत, इथले स्टेप्स काढायचे आहेत. ठीक आहे, त्याच्यासाठी पण मी काय करतोय, आता इथे जर लेयर्समध्ये जर बघितलं तर लेयर्समध्ये माझ्याकडे इथे एलिव्हेशनसाठी आपण, ठीक आहे, दोन गोष्टी आहेत, फाउंडेशन आणि फ्लोरिंग. तर आता मी जे काय करणार ते ई वॉलमध्येच काढेन. ठीक आहे, त्याच्यानंतर मी काय करतोय इथे, ठीक आहे, आता ह्याचा रेफरन्स घेऊ स्टेअरसाठी, रे टाईप करून एंटर केलं, फर्स्ट पॉईंट कुठे दिलं, इथे. ठीक आहे, स्ट्रेट खाली इथे क्लिक केला. ठीक आहे, एंटर करून कमांड टर्मिनेट केली. त्याच्यानंतर आता इथे येतोय खाली. ठीक आहे, आता ती माझी चालू कुठून होणार आहे, या पार्टमध्ये स्टेअर्स पाहिजेत. म्हणून आता इथे काय करतोय, ट्रिम कमांड ॲक्टिवेट करतोय, टी आर टाईप करून हे दोन सिलेक्ट करतोय फक्त, एंटर. हा वरचा पार्ट गेला आणि हा खालचा पार्ट निघून गेला, एंटर. त्याच्यानंतर आता परत काय करतोय, लाईनला ॲक्टिवेट करतोय, कुठनं पाहिजे, इथनं इथपर्यंत पाहिजे. ओके, एंटर करून टर्मिनेट केली. त्याच्यानंतर आता मला काय करायचे आहेत, इथे स्टेअर्स काढायचे आहेत. आता मी काय करतोय, ऑफसेट घेतोय, ओ टाईप करून एंटर करतोय आणि या ऑफसेटमध्ये मी ऑफसेटचा डिस्टन्स देतोय 180. ओके, हा इथनं खाली. ठीक आहे, लाईनला सिलेक्ट करूयात. ओके, इथे क्लिक केलं. त्याच्यानंतर ठीक आहे, ह्याला सिलेक्ट केली सेकंड इथे. ठीक आहे, ह्याला सिलेक्ट केली इकडे, ह्याला सिलेक्ट केली इकडे. ओके, आणि ही शेवटची इकडे खाली. ओके, तर आता हा काय झाला, माझा इकडचा स्टेअर केस तयार झाला. त्याच्यानंतर आता कुठे पाहिजे, इथले स्टेअर्स काढायचे आहेत आपल्याला. ओके, मग त्याच्यासाठी मी काय करतोय, वरचा रेफरन्स घेतोय,
ठीक आहे. इथे पण काय करतोय, रे टाईप करून एंटर करतोय, हा एंड पॉइंट सिलेक्ट करतोय, खाली क्लिक करतोय, एंटर करून रे मधनं बाहेर येतोय, परत एकदा एंटर करून रेला ऍक्टिवेट करतोय, हा पॉइंट इकडून इथे देतोय. ओके ठीक आहे. आता ह्याच्या पुढे माझे काय येणार आहेत, इकडे स्टेअर्स येणार आहेत. मग आता परत काय करतोय, ट्रिममध्ये जातोय. ठीक आहे, या दोन्ही लाईन्सला सिलेक्ट करतोय, कटिंग एजेस म्हणून एंटर. हा वरचा गेला, हा खालचा गेला, हा खालचा गेला आणि हा वरचा गेला. ठीक आहे, वरची लाईन. ओके क्लिक केले. ठीक आहे, आता इथे माझ्याकडे दोन लाईन होते, एकावरती एक, त्याच्यामुळे तो विचारत होता. जी लाईन पाहिजे तीच माझी निघून गेली. ओके मग आता इथे पण माझ्याकडे काय आहेत, दोन लाईन्स आहेत. ठीक आहे, एका लाईनला सिलेक्ट करतोय आणि ह्याला, ठीक आहे, तो पार्ट मी काय करतोय तसाच ठेवतोय. ठीक आहे, आता ह्याला जर इरेज केला तर माझ्याकडे ही जी लाईन आहे ती आता वरनं खालीपर्यंतची लाईन आहे. ओके तर आता इथे काय करायचे, तुम्हाला स्टेअर्स काढायला सुरुवात करायची. मग आता स्टेअर्स काढण्यासाठी मी काय करतोय, पहिले लाईनमध्ये जातोय. ठीक आहे, लाईनला ॲक्टिवेट केलं. आता इथे दोन प्रकार करू शकतो, एक तर काय करू शकतो, इथे हा माझा कितीचा आहे, 300चा आहे. ठीक आहे, खाली कितीने येतो आहे, 180 येतो आहे. ओके परत राईट साईडला कितीने जातो आहे, 300ने जातो आहे. परत खाली कितीने येतो आहे, 180 येतो आहे. ठीक आहे, ते एकतर अशा प्रकारे मी काढू शकतो 180, नाहीतर मग मी काय करू शकतो, ऑफसेट देऊन जसे ऑफसेट पाहिजेत त्याप्रमाणे हॉरिझॉन्टल मी व्हर्टिकली मी ऑफसेट देऊन घेऊ शकतो. पण ती थोडी प्रोसेस थोडी लेंथी होणार आहे. हा 300 आणि हा खाली जातो आहे किती, 180 ने. ओके एकतर अशा प्रकारे काढून घेऊ शकतो, नाहीतर मग ऑफसेट देईन आणि मग त्याच्यानंतर ट्रिम करत जाईन, नाहीतर मग ॲरेजा वापरून पण तुम्ही करू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर आता इथे काय करतोय, लाईन घेतोय, या लाईनला इथनं या एंड पॉईंटपर्यंत कनेक्ट करून घेतोय. ओके ठीक आहे, त्याच्यानंतर काय करतोय, ही लाईन सिलेक्ट करतोय, इथला ग्रीप पकडतोय, ही कुठपर्यंत जाते, इथपर्यंत जाते. ओके आणि त्याच्यानंतर हे लाईन्स तर आपल्याला नंतर काढायचेच आहेत, तर आता हे सध्या इथे झालेलं आहेत. ठीक आहे, काय झालेलं आहे माझं, इथले स्टेअर्स झालेले आहेत, इथले स्टेअर्स झाले आहेत, त्याच्यानंतर इथली बाल्कनी झालेले आहेत दोन्ही. ठीक आहे, त्याच्यानंतर आता इथली एक बाल्कनी काढायची आहे. पण आता इथला पार्ट करण्यासाठी मी काय करणार आहे, जेव्हा माझे इथले फ्रेम्स काढेन त्याच्याबरोबरच मी इथला पार्ट पण कम्प्लीट करून घेऊ शकतो आणि इथले रेलिंग्स पण त्याच वेळेला डिझाईन करून घेईन. ठीक आहे, इथे तसेच रेलिंग्स आपल्याला वरती पण पाहिजेत. तर आता आणखीन काही आहे का, हे माझे स्टेअर्स आणि बाल्कनीज कम्प्लीट झालेलं, तर आता काय करत इथे थांबूयात आणि भेटूयात पुढच्या टॉपिकमध्ये.